चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे। आता गौरी गणपती येत आहेत, तर आज आपण गौरी विशेष असं गौरीला एक वेगळ्या पद्धतीची सहावारी साडीपासून थोडंसं वेगळं लुक नऊवारीचं कसं देता येईल याचा प्रयत्न केला आहे। तर तोच व्हिडिओ आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे। तर चला पाहूयात कशी नेसवायची साडी। तर हा स्टँड इथं गौरीचा ठेवून घेतलेला आहे। तर आता आपण साडी नेसवून घेऊया। माझी आई आहे ती साडी नेसवतीये, सहावारी साडी, कारण त्यांच्याकडे दरवर्षी महालक्ष्मी गौरी असतात। परफेक्ट अशी साडी त्यांना नेसवता छान येते। साडीची उंची आपण ऍडजस्ट करून अशी व्यवस्थित आतमध्ये स्टँड मध्ये कोचून घेतली तरी चालेल, गाठ मारून घेतली तरी चालेल। आता आपण पदर करून घेणार आहोत साडीचा। आता आपला पदर झाला आहे, हा थोडा वेळ आपण इकडे या साईडला टाकून देऊ, म्हणजे आपण जसं उभं राहून जशी साडी हे करतो तसंच त्या साईडला तो पदर ठेवून देऊ सध्या। आता आपण मिऱ्या करून घेऊ। आता इथे एक पिन लावून घेऊ वरती मिरीला। त्या मिऱ्या आपण जो स्टँड लावलाय त्याला आतमध्ये व्यवस्थित अशा पोचून घेऊ, म्हणजे आपण नंतर ऍडजस्ट करू शकतो। जशा कुठल्या पायावरती तुम्हाला इकडच्या पायावरती हवाय ते इकडे ओढू शकतो अंदाज घेऊ। इथे आता आपली सहावारी साडी तयार आहे। तर आता आपण हिची जरा फॅन्सी अशी नऊवारी टाईप पेशवाई सारखं करणार आहे। इथं आता इकडचा एक पदर घ्यायचा असा उभा धरून आणि इथे एक पिनअप करायचा आहे। याला अशी एक पिनअप करून द्यायचं। त्यानंतर सेम हे एक जरी झाली की हे मधनं असं व्यवस्थित करून घ्यायचं, एक प्लेट, दुसरी प्लेट, आता तिसरी एक प्लेट करायची। आता सेम पद्धतीने करून घ्यायच्या खाली। आणि खाली पण या मिऱ्या पण आल्या पाहिजेत दिसलेल्या। इथं आता आपले छान प्लेटा झालेल्या आहेत। एक दोन मिऱ्या आहेत मध्ये, ही अशीही ठेवली तरी खूप सुंदर दिसते। पण अजून एक आपल्याला एक नवीन प्रकार करता येतो, तोही खूप सुंदर दिसते, नवीन डिझाईन। हे असं फक्त इकडून जशी इकडनं ओढली जाईल त्या पद्धतीचा अंदाज घेऊन मागं पण साडी फुटली पाहिजे व्यवस्थित, वर खाली करून असं मस्त एक काठ काढून घ्यायचा व्यवस्थित असा। आणि इथं याला असं आतून आतल्या साईडने पिनअप करायचा, म्हणजे तो दिसतही नाही। आणि म्हणजे इथं प्लेटाही आपल्याला मिऱ्याही मिळतात आणि इकडनं ही डिझाईन आणि इकडं असा काठ। आता इकडनं पण काठ दिसतो, हा पूर्ण काठ इथं पूर्ण होतो। तर ही अशी आता आपली साडी रेडी आहे व्यवस्थित अशी पूर्ण। बघू शकतो किती वेगळी आहे आणि छान दिसते। आपण आता यांना दागिने घालून घेऊया।
तर तुम्हाला जर ही साडी नेसवलेली आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.